नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीते सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. आज आधुनिक प्रपंच विज्ञान आणि तंत्रज्ञानते आधारार रोवल्याचा. मनशास खाणे पाणी वारे किती अगत्य असाई तसंत ते यशस्वी जीवनास ज्ञान आणि माहितीते अगत्य मस्त असा. आज मनीस प्रकृतींत अडक होणं असल्या गुप्त होणं असल्या रहस्य संशोधने ಮೂಲಕ ಅನಾವರಣ करून ಪ್ರಪಂಚಸ ಮಾಹಿತಿ ದೇವತೆ ಕಾಮಂತ ಸಶಕ್ತ ದಾಲುಸ. 1954 ಅಂತೂ ಭಾರತ ಸರ್ಕಾರನ್ಸುನು ಅಟಾಮಿಕ್ ಎನರ್ಜಿ ಎಸ್ಟಾಬ್ಲಿಷ್ಮೆಂಟ್ ಟ್ರೋಂಬೆ ಮುನ್ ಸಂಘತೆ ಸಂಸ್ಥೆ ಸ್ಥಾಪನೆ ದಾಲೆ. त्या समयार महान विज्ञानी होनसल्ले होमी जहांगीर बाबा परमाणु शक्ती आयोगते अडियंत न्यूक्लियर रिॲक्टर्स आणि टेक्नॉलॉजी ह्या क्षेत्रांत सुमार संशोधने केलेनं आणि अभिवृद्धी कामो केलेनं. ह्या क्षेत्रांत मानव संपन्मूल उणे असत चढ कोरव्या वाढोव्या म्हणून सांगते मुख्य उद्देशांत ह्यास हवदल्ले तरबेती संस्थे स्थापने केलेनं. दालेर 1966 ಅಂತ ಹೋಮಿ ಜಹಾಂಗೀರ್ ಬಾಬಾ विमान अपघातांत कळावतात. हिनी समाजदल्ल्या ಕೊಡುಗೆ हा गमनांत ठेवून भारत सरकार ह्यांचे उडासासाठी अटॉमिक एनर्जी एस्टॅब्लिशमेंट ट्रोंबे म्हणून सांगते संस्थे हे ते नाव बाबा अटॉमिक रिसर्च सेंटर म्हणून मरुनामकरण केलेनं. आईच्या सेवा प्रतिबिंब कार्यक्रमाचं मुख्य सोयरे होऊन बाबा अटॉमिक रिसर्च सेंटर अंत ಸುಮಾರು 42 ವರ್ಷ ಸೇವಾ ಕೆಲ್ಲೆ. ವಿಶ್ರಾಂತ ಹಿರಿಯ ಸೈಂಟಿಫಿಕ್ ಆಫೀಸರ್ श्री अनिल कुमार अच्युत नायक मुंबई हे आमते स्टुडिओसो आयलसत. तुम्हास नमस्कार आणि ह्या कार्यक्रमाचं मोगाते स्वागत. नमस्कार. तुमचे ಒಟ್ಟು बोलवतन अद्दी तुमते एक परिचय आता बघून घेऊन येऊया. श्री अनिल कुमार अच्युत नायक मुंबई विश्रांत सीनियर क्वालिटी लीड ऑडिटर आणि इंडस्ट्रियल सेफ्टी ऑफिसर फॉर न्यूक्लियर रिॲक्टर्स एट बाबा अटॉमिक रिसर्च सेंटर मुंबई हे भारत सरकारते गॅझेटेड ऑफिसरो होय. अनिल मूलतः अम्मेंबाळ बोळियार गावते होनसत. ह्यांचे अण्णा श्री अम्मेंबाळ अच्युत नायक आणि अम्मा श्रीमती शारदा अच्युत नायक. श्री अनिल हेंते धर्मपत्नी श्रीमती सविता अनिल कुमार नायक आणि ह्यांचे विद्यार्हते मेकॅनिकल इंजिनिअरिंग. ह्यास कंट्रोल रूम जबाबदारी निर्वहणे कोरव्याटी इंजिनिअरिंग अंत पूरा विभागते हेंतु काम कोरवे विशेष अवकाश गावल्यासा. तेंतु मेकॅनिकल इलेक्ट्रिकल प्रोसेस अँड न्यूक्लियर इन्स्ट्रुमेंटेशन केमिकल कंट्रोल लॅब्स हेझार्ड कंट्रोल लॅब्स इन सर्व्हिस इन्स्पेक्शन लॅब्स इंडस्ट्रियल प्लांट्स असे पुरा. ह्यांच न्यूक्लियर रिॲक्टर्स ऑफ बाबा अटॉमिक रिसर्च सेंटर ते मुख्य होनो आमचे देशते अभिमानदल्ले ಧ್ರುವ 100 ಮೆಗಾವ್ಯಾಟ್ ನ್ಯೂಕ್ಲಿಯರ್ रिॲक्टर हेंतु सुमारो 42 ವರ್ಷತೆ काम केल्ले अनुभव गावल्याचा. हे लाईफ मेंबर ऑफ क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया आणि इंडियन न्यूक्लियर सोसायटी तसंत फेलो इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियर्स इंडिया ह्यांच्या न्याक्रते ಬಗ್ಗೆ ಸಂಗತೆ ಮುಂದಾಲರೆ ಹೆಂತೆ ಪೂತು श्री आदित्य अनिल नायक बी फार्म आणि MBA करून प्रस्तुत कॅनडांतल्या रॉयल बँक ऑफ कॅनडा हेंतु फिनान्शियल ॲडवायझर होऊन काम करत असत. आणि ह्यांचे लेंक कुमारी सृष्टी अनिल नायक वेलिंगकर कॉलेज मुंबई इथे MBA शिकत असत. अनिल आता तुमच्या लगेच आरोते प्रश्न सामान्य होनो तुम्ही असं आता बाबा अटॉमिक रिसर्च सेंटर अंत तुम्ही सेवा केलंसो 42 वर्षात तुम्ही सेवा केलंसो. हा एक विशेष दलने क्षेत्र आणि अप्रूप दलने क्षेत्र हो सांगू होतो. सामान्य होनो एक देशते संपन्मूल चढ करव्या आणि देशते रक्षणे वाढव्या ह्या एक विभाग अंत तुम्ही काम करीत असाव. आता बाबा अटॉमिक रिसर्च सेंटर ह्या एक कीवर्ड्स आम्ही गुगल अंत घातल्यार आम्हास एक होम पेज अंत एक पिक्चर दिसता. हा एक चित्रते ಬಗ್ಗೆ तुम्ही एक माहिती देवोता.
तर मी एक माझं भाग्य म्हणून सांगू होतं मला इथे BARC हे मेन मुख्य न्यूक्लियर रिॲक्टरांत काम करवा गावलें कित्याक म्हटल्यार वर्ल्ड आणि तो BARC म्हणताना हेंच फोटो येतात सगळ्याकडे आणि मला हेंतूनच काम गावलें मला 2 वर्स ट्रेनिंग दिले नद्दी केद्दो ते सिलिंड्रिकल डोम पिक्चर बघितल्यार जणांनी ते सायरस रिॲक्टर म्हणून सांगवायचं आहे कॅनडा त्यांनी बांधून दिले इंडिया ते रिॲक्टर 40 मेगावाटचे ते 61 सुरू झाले त्याच्यापर्यंत 1985 आम्ही इंडियाचे रिॲक्टर बांधून ध्रुवा रिॲक्टर सुरू झाले 100 मेगावाट पॉवरफुल रिॲक्टर आमचे इंडियाचे रिस्पेक्ट आणि पुरत आहे तर हेंतू आम्हाला ट्रेनिंग आणि काम करावं गावले माझं एक भाग्य अँड मला भारी खुशी अनिल तुम्ही आता हा एक क्षेत्र असं एवे मुख्य कारण काय हे क्षेत्रात मुख्य कारण म्हटल्यार माझे अण्णा MM अच्युत नाईक म्हणून ते इथे बोलियारसून त्या टायमार ते चेलूर थंय स्कुलांत शिकोवन मिगे इथे पाडवा हायस्कुलांत शिकोवन मिगे मुंबईस गेले त्यास मिगे दखले काम करून मिगे थंय फॉर्म भरून त्यास BARC ते एडमिनिस्ट्रेशनांत रिगाले लोअर डिव्हिजन क्लर्क होऊन अप्पर डिव्हिजन क्लर्क होऊन मिगे एडमिनिस्ट्रेटिव्ह पर्सनल ऑफिसर होऊन तसे पुरत तर आमास सुकोट एक घर गावलें तें तर गव्हर्मेंटाचो थोरले क्वॉर्टर्स गावलें तें आनी तें आमच्या जातींत कोडयालसून आनी उडपीसून सुमार जण येयतूत ते तशें एक सोशल कनेक्शन आनी होऊन केनरा गौड ब्राह्मण समाज सुरू जालें आमचे जातीचें तें एक भारी एक विशेष तर MM बाल अच्युत नाईक म्हटल्यार इथे MM बालसून आयिल्ले तर माझ्या आज्यांचं नाव हो MM बाल अनंत नाईक म्हणून त्या टायमार MM बाल अनंत नाईकांचे रेडे होते ते कंबलांत रेसिंगांत फर्स्ट आयिल्ले ते MM बालचे अनंत नाईकाचे रेडे म्हटल्यार भारी फेमस काही पजीरांत कंबला मिगे इथे इनोळींत कंबलांत आणि पुरा त्या टायमार मला समा उडास आसा आम्ही गेल्लो बोलिया ते रेडियस ते श्वास घेताना देखील आम्ही लहान असताना माझं भय लागत होतं किती म्हटल्यार त्याचं पुरा समा घट्ट कुलीद आणि द्यावायचं ते पुरा बघितलं तर त्या फायटिंग स्पिरिट माझा आज्या दर्शन असा ते मिगे माझे डॅडीने मुंबईत येऊन फाईट करून स्ट्रगल करून आम्हाला नेकरां सो आयले आम्ही कसं कष्ट घेऊनच वर येऊया म्हणून तसं आहे ओके तुमच्या अम्मा त्या बघे माझे अम्मा शारदा अच्युत नाईक म्हणून माझी अम्मा मरोळी ताता म्हणते तर माझे अम्मा इथे सेक्रेड आर्ट्स हायस्कूल कुलशेखरांत शिकवून मिगे त्यांची वाडीक झाली तर आता तुमचे आज्या आंबेंबळ अनंत नायक ते एक लायक कृषिक होऊन असले त्याच्यानंतर तुमचे अप्पा एक सामाजिक कार्यकर्तो म्हणून सांगू तुम्हाला बहुशा खुशी तुम्हाला नाही सो त्यांचे एक प्रेरणे मुलाक तुम्ही हा एक बाबा ॲटॉमिक रिसर्च सेंटर असं पायथवलो मी पायथवलो आता तुम्ही एक हा एक सेंटर असं तुम्ही फर्स्ट होऊन खैला एक पोस्ट अंत तुम्ही नेमकाती दान तुमचे मी जॉईन झालो ॲज अ ट्रेनी प्लांट ऑपरेटर आता ॲक्च्युली मला रिटायरमेंट होताना मला मेन हे फोटो गावले आमचं BARCचे न्यूक्लियर रिॲक्टराचे हेंतू कसाला गोत्ता साई ॲक्च्युली ह्या फोटोंत राईट असा सायरस रिॲक्टर म्हटल्यार कॅनडा इंडिया रिॲक्टर तर डोम शेपाचे मिगे एक रेक्टँगल शेपाचे तसं लेफ्ट साईड आसा ते ॲक्च्युली ध्रुवा रिॲक्टर म्हणून 100 मेगावॉटाचे रिॲक्टर तर एक 40 मेगावॉटाचे राईट आसा आणि लेफ्ट आसा 100 मेगावॉटाचे रिॲक्टर आणि पाठीने एक ब्रिज मिनके दिसता पाणयांत ते आमचं सी वॉटर क्लोरिनेशन म्हणून मिगे पाठी गुडो दिसता तो एलिफेंटा केव्स जनानी टुरिस्ट जनानी मुंबईत एलिफेंटा केव्स म्हणून आसा तसं एक हा एक प्रेस्टिजियस प्लेस फॉर वर्किंग इन इंडिया म्हटल्यार न्यूक्लियर बर्थ प्लेस ऑफ इंडिया जाल्लें इत्तेसून म्हणून तसं पुरा रिॲक्टर्स इथे असत तसं एक आता तुम्ही स्क्रीनांत अनेक पिक्चर बघित असो हे ते बघे माहिती देवत्या तर हे ॲक्च्युली पिक्चर गावल्लें माले रिटायरमेंट असताना कित्याक म्हटल्यार बघा तुम्ही बघता होमी बाबा लेफ्ट साईड आसा हें तो पुरो बरोवल्लें आसा गव्हर्मेंट ऑफ इंडिया बाबा ऑटॉमिक रिसर्च सेंटर ट्रॉम्बे रिॲक्टर ग्रुप कोण रिॲक्टर ग्रुपांत काम केल्ले ते आमचे रिॲक्टराचे डायरेक्टर हे फोटो देवाचे आमचा फोटो असता हेंतू
दोन रिॲक्टर असतात होय, होय. ऍक्च्युली BRCंत ಒಟ್ಟು मिळून साधारण एक 15,000 जण असल्यार त्यांतो ऍक्च्युली रिॲक्टरांत काम करवायचे ಒಟ್ಟು 85 जण असतात तिथ्यांचे हां हां तसा म्हणून आम्हास एक भारी एक खुशी आणि गौरव होता असले एक फोटो तसा म्हणून आम्ही घरा देखील रिटायर झाल्यापर्यंत हा एक फोटो मेन हॉल अंत ठेवतो करेक्ट तसं आहे. आता तुम्ही आरंभर प्लांट ऑपरेटर होऊन जॉईन झालं वय ट्रेनी प्लांट ऑपरेटर प्लांट ऑपरेटर वय. आता तुम्ही आरंभर एक ह्या पोस्टस एंट्री होताना तुम्हाला केले ರೀತಿ ತರಬೇತಿ गावला आणि ते कालावधी किती होता आणि विचार ह्या ट्रेनिंग समयार केला पर विचार तुम्हास तरबेती देण्याचं विषयावर म्हटल्यार आम्हास आता 2 वर्षाचं ट्रेनिंग उत्ता ट्रेनिंग प्रत्येक डिपार्टमेंटांत उत्ता ट्रेनिंग तर माझं बेसिक बॅकग्राऊंड खाली HSC असेल हायर सेकंडरी जाल्यार आम्हास प्रत्येक मेंटेनन्स डिपार्टमेंटांत ट्रेनिंग देऊन तेंतू रिटर्न एग्जाम अँड इंटरव्यू भितर हासोन आणि आम्हास मुख्य मेन कसाला विषय न्यूक्लियरांत कसाला म्हटल्यार 70 out of 100 इज द पासिंग तसा होऊन आदिले आम्ही पुरा शिकताना 35 out of 100 आम्हास खुशी होती आता ह्या 70 out of 100 म्हणताना तेंतू मात्र आम्हास रिअली दीस रात ट्रेनिंग करून 25 जण सिलेक्ट झाले ऑल ओव्हर इंडिया तेंतू माले 92 out of 100 ओव्हरऑल म्हटल्यार सुमार 8 पेपर उत्ते 8 पेपर त्याच्यापर्यंत प्लांट इंटरव्ह्यू त्या सांगवाचे वॉक थ्रू त्याच्यापर्यंत फायनल इंटरव्ह्यू टॉक थ्रू त्याच्यापर्यंत हा हाई लेवलच गावल्याच तर फर्स्ट टाइम हिस्ट्रींत BRCचे माले एक ग्रेड गावल्यांत D+1 म्हटल्यार ಒಂದು इन्क्रीमेंट एक्स्ट्रा टॉप 3 ग्रेड उत्ते टॉप ग्रेडान तो +1 एक्स्ट्रा इन्क्रीमेंट तसं माझ्या परांत ट्रेंड सुरू झालं ते तसं एक खुशी झाली त्या एक एनकरेजमेंट मात्र पुढे माले AMI मेकॅनिकल इंजिनिअरिंग करावे इंजिनियर होऊन माले वर येवंच म्हणून तसं एक माझं मी ऍक्च्युली मी पुरा चेंज झालो इथेच करेक्ट आता तुम्ही ह्या एक तरबेती घेतल्या परांत झालं तुम्हाला ಕೆಲವು एक ಚಾಲೆಂಜಸ್ ಮನೆ येवन असता हे ते ಬಗ್ಗೆ सांगोता चॅलेंजेस म्हटल्यार केदो कसं एक आम्हास सगळ्यांस शिकवून दिल्लें आसा म्हटल्यार आमी मिस्टेक करवा नवा चूक करवा नवा ते मिस्टेक केल्यार काय होता सही तर नेक्स्ट डे मिटिंगांत डिस्कस होता हे मिस्टेक कितें जालें म्हणून कितें म्हटल्यार आमचे थंय पुरा BRCंत फॉल्ट एनालिसिस म्हणून एक असता त्या रिव्ह्यू आणि रिसर्च करतात कितें म्हटल्यार कैल्या देशांत ह्या वर्ल्डांत प्रत्येक फिल्डांत पुरा 100% परफेक्ट म्हणून असत नाही कसले मिस्टेक नवीन मिस्टेक होता त्या नवीन मिस्टेक कितें जालें ते पुरा फाइंड आउट करून बेगीन तास करेक्शन काहीतरी सुधार करवत करेक्शन करून तसं आम्ही कंटिन्युअस इम्प्रूव्हमेंट असता तर हेंच सांगूच आसा ओके आता बाबा ॲटॉमिक रिसर्च सेंटर हे ते मुख्य उद्देश काय तर आमचे बाबा ॲटॉमिक रिसर्च सेंटर मेनली न्यूक्लियर रेडिएशन फॉर द बेटरमेंट म्हटल्यार सुकोट जानास म्हटल्यार जानास कसं हेल्प वयत म्हणून मेन आमी एक प्रोडक्शन करतो आसा आमचे ध्रुव रिॲक्टर आसा थंयसून कॅन्सरासाठी रेडिओ आयसोटोप्स प्रोड्यूस करतो त्या रेडिओ आयसोटोप्स म्हटल्यार कसले होता साई ऍक्च्युली एक मटेरियल आमी रिॲक्टर भितर घालतो आणि एका वारापर्यंत काढतो मिगे आमचे ऑल ओव्हर इंडिया कॅन्सर पेशंट्स असतात प्रत्येक गव्हर्नमेंटाचे हॉस्पिटल्स असतात तर थंय अपॉइंटमेंट देऊन तर ह्या विषय कसा म्हटल्यार ऍक्च्युली एक आम्हाला शिकवलं आसा एक ह्युमन बिईंग एक नेकूर जमताना देखील पुरा त्यांच्या बॉडींत सेल्स असतात सुक्कोट गुड सेल्स असतात कॅन्सर सेल्स असतात तर एक मनशाचे रेसिस्टन्स पॉवर एक असा रेसिस्टन्स पॉवर उण्यात जाल्यापर्यंत हे कॅन्सर सेल्स एलाईव्ह होतात तर एलाईव्ह जाल्यापर्यंत ह्या वोकात आसा आमचं कॅन्सराचे प्रोड्यूस जाल्लें रेडिओ आयसोटोप थंय ट्रीटमेंट देतात डॉक्टरांनी पुरा तें गुण होता
तर ह्या एक मेजर प्रोडक्शन एक बाकी कॉमन मॅन सांगा जाल्यार एक बेकरींत कशें ब्रेड ऍक्च्युअली प्रोड्यूस करतात तशें एक इथे रेडियो Production of the radioisotopes in the form of medicine म्हणून इन द सांगतात. फॉर्म ऑफ मेडिसिन सो मोस्ट इम्पॉर्टंट थिंग अदरवाइज आमचा रिएक्टर बंद जाल्यार आमास साधारण ऑलमोस्ट 1.5 लक्षीच्या वकात इम्पोर्ट करून इथे पेशंटास देतात तसं आहे त्या एक आणि नेक्स्ट कशाला म्हटल्यार एग्रीकल्चर Okay. तर बेसिकली आता कॉमन मॅन असं त्या पियाव बटाटे पियाव म्हटल्यार ते असं यूज करतात थोड्या वेळापर्यंत शेल्फ अंत तेवल्यार त्या रूट्स येतात होय, होय. ते पुरा म्हटल्यार ऍक्च्युअली मायनर ते फूड ग्रेड रेडिएशन म्हणून सांगतात त्यास ते मशीनांत पास होऊन हे केल्यार त्यास इवन शेल्फ लाईफ 6 मंथ्स काही वयत नाही Okay. तसं आहे. तर आता तुम्ही सांगितलं पियाओ नाही तर असाला पुरा आणि तो आता एक रेडिएशन पास होता म्हणून जाल्यार त्या मूलक आम्ही हे एक रक्षण करतो म्हणून सांगत एक विचार तुम्ही सांगितलं होय. आता तसं रेडिएशन एक पास होता म्हणून जाल्यार त्या पियाओ आम्ही फूड इन द फॉर्म ऑफ फूड आम्ही घेतो त्या आम्हास आरोग्याचं हाळ नाही हा वय कसाले गोता साई ऍक्च्युअली मनशा म्हटल्यार ऑल ओव्हर द वर्ल्ड इवन भायर मनीस चलोवन जाताना देखील अल्ट्रावायलेट रेडिएशन अँड पुरा ते घेतात ते मस्त इफेक्ट आसता अँड फूड ग्रेड म्हणून मी शब्द यूज केला फूड ग्रेड इरेडिएशन म्हटल्यार ऑलरेडी ते टेस्टेड अँड प्रोवन इन युरोप ऑल्सो अँड US ऑल्सो फूड ग्रेड म्हणताना त्यांनी कसले गोता साई इतकं अमाऊंट ऑफ रेडिएशन अंत मनशास कयो वयत नाही आणि आम्ही ह्या प्रश्न नाही कित्या म्हटल्यार आमचे रिएक्टरांत विजिटर्स येतात विजिटर्सांत इवन हाऊस वाईफ फार्मर्स येतात ते इतारतात हेंच प्रश्न इतारूच केद्दो अयो आमास रेडिएशन कायो वताय त्यास आम्ही केद्दो सांगच ब आता आम्ही न्ही ह्या रिएक्टरांत रेडिएशन भितर रिएक्टर भितर आम्ही आता 30 वरीस जाले ब आमचे हात पाय पुरा सामा आसत आमचे नेकरांव सामा आसता तुम्ही तो उदाहरण आहे हा तसं म्हणून आमास त्यास कॉन्फिडन्स दव्य होता आणि भितर कसाला गोता साई आमचे रिएक्टर भितर ह्यास नेऊन दाखवतो आणि तेदुआ पुरा इन्स्ट्रुमेंट्स असत ते त्यास स्वतः तुम्ही बघा आणि सांगा तेदुआ 0.05 0.08 तसे बरं रिडिंग्स त्यास दाखवून मिगे आम्ही धाडवायचं त्यास बाहेर तुम्ही आता प्रचार करा आणि सांगा तसं काही भय नाही कित्या म्हटल्यार थोडे वेस्टेड इंटरेस्ट असत वेस्टर्न कंट्रीज ते काय करतात तमिळनाडून तर बघा कुडनकोलम किती ऑब्जेक्शन आयिल्लें ते ऍक्च्युअली आम्ही रिटायर्ड मनीस हेंच काम करवायचं एका वेळेस कर्नाटकान तो अणको जाग्यार आयल्यार याचा इतका फायदा आसता न्ही ऍक्च्युअली कुडनकुलमांत आता बघ आता सगळे प्रोटेस्टर्स ओगीत बसले असत तिकता पॉवर सेव्हिंग आसता अनिल आता तुम्ही BARC खैल पर पोस्ट तुम्ही सेवा केलसो तर मी त्यांचं आधी सांगतले की ट्रेनी प्लांट ऑपरेटरापर्यंत मी प्लांट ऑपरेटर झाला त्याच्यापर्यंत सिनियर प्लांट ऑपरेटर झाला सायमल्टेनियसली काम करून शिकवच आहे तसं मी MI इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग केला मेकॅनिकल इंजिनिअरिंग केल्यापर्यंत सायंटिफिक ऑफिसर पोस्टास इंटरव्यू देता आसा त्या लाईफांत एकच चान्स गावाचा आमास तेन तो इंटरव्यू देऊन मी पास झालो तसं मी मला सायंटिफिक ऑफिसर करवले सायंटिफिक ऑफिसरांत असिस्टंट इंजिनियर त्याच्यापर्यंत शिफ्ट इंजिनियर त्याच्यापर्यंत शिफ्ट चार्ज इंजिनियर त्याच्यापर्यंत क्वालिटी ऑडिटर अँड इंडस्ट्रियल सेफ्टी ऑडिटर होऊन मी रिटायर झाला सो तुम्ही ह्या एक विभागांत मस्त पोस्टांत तुम्ही काम केलंस नाही आता मी एक सरळ होऊन एक इतारत म्हणताल न्यूक्लियर म्हटलं कसाला तर ह्या माले बारी अगत्ती आता ऍक्च्युअली माझं एक ड्युटी असा कॉमन मॅन जनास पुरा समजोवायचं आहे तर कोणीतरी काही वाचल्यार कसा होता साई 1 kg कोल 8 किलोवाट हावर पॉवर प्रोड्यूस करता ओके तर एक घरास म्हटल्यार 2 रूमा असत फॅन टीव्ही आणि पुरा असला 200 युनिट्स कंझ्युम करतात सांगा तर त्यास 25 किलो कोल घरा त्याचा पॉवर प्रोड्यूस केल्यार एक 200 वाट युनिट्स गावतात
तर कोल असं तसं आहे 1 kg ऑफ कोल 8 किलोवाट ऑइल जलो पॉवर प्रोड्यूस केल्यार ऑइल 12 किलोवाट आवर प्रोड्यूस करता न्यूक्लियर अंत 1 kg युरेनियम 235 म्हणून आसा तें आमी बर्न केल्यार न्ही तेंतून 2.4 into 10 to the power of 6 तिकतें आमास किलोवाट आवर प्रोड्यूस करवत म्हटल्यार सिंपल टर्म्स ಅಂತ ಕಸಲ सांगू माले साधारण 1 kg फ्यूल अंत एक 12,000 घरांस पॉवर देवत 200 युनिट कंझ्युम हवंच तर आमच्या मँगलोर सिटीज साधारण एक 10 kg फ्यूल पिरे आता ऍक्च्युअली वर्ल्डात माते होऊन कसाला होता साई सगळ्यांचो ह्या कोल फायर पॉवर स्टेशन असत न्ही इतक्या कार्बन सोडलेंचा न्ही तर 2070 भितर 2070 भितर सगळ्यांचो कार्बन 0 हाडवे असा टार्गेट दिल्लें आसा तसे होऊन ऑल ओव्हर इंडिया वर्ल्ड सगळे न्यूक्लियर रिएक्टर आसा ते अनेकदा पार्टी येतात आमचे हेंतू न्यूक्लियरांत धुमकोट नाही मेन तसे होऊन क्लीन टू द एन्व्हायरमेंट तसं आहे हा हा आता न्यूक्लियर रिएक्टर म्हणून आम्ही एक सांगतो तुम्ही बोलताना सांगितलं रिएक्टर म्हटल्यार कसाला हा तर कसं होत आहे ऍक्च्युअली ह्याच माले एक ह्या न्यूक्लियर जन्म कसा धरलाय म्हटल्यार ऍक्च्युअली डिस्ट्रक्शनसून जन्म धरलाय मेन ते ॲटम बॉम्ब जपानांत आनी पुरा घालून तसें तें डिस्ट्रक्शन असं स्टार्ट धरलें ओके त्याच्या परांत तिने रिअलाइज केले ना हा आमची चूक झाली हा लाईन इतकं डिस्ट्रक्शन तसं म्हणून त्याचा पॉवर कसा काढवत म्हणताना तर आम्ही एक टर्म यूज करतो फ्युजन रिॲक्शन म्हटल्यार एक अनकंट्रोल्ड रिॲक्शन म्हणताना ते बॉम्ब आणि कंट्रोल रिॲक्शन म्हणताना एक रिॲक्टरच्या भितर एक रिॲक्टर म्हटल्यार सिंपल अंत सांगतो आम्ही कित्याक म्हटल्यार आमच्या ऑफिसांत विजिटर्सांनी येतात न्ही तर एक सिंपल स्टील ड्रम म्हणत वर्सून बंद खालसून बंद तेंतू आम्ही ओट्टे करून 140 ओट्टे असत तेंतू आम्ही ट्यूब्स घालतो फ्यूल युरेनियम फ्यूल आम्ही हेवी वॉटर यूज करतो त्यास कूल करवे त्यास मागीर मॉडरेट करवे न्यूट्रॉन्स स्पीड उणें करवे तर चेन रिॲक्शन म्हणून आसा बॉम्ब अंत कंट्रोल नाही आणि रिॲक्टर भितर कंट्रोल आसा तशें होऊन रिॲक्टर भितर कंट्रोल करवें जाल्यार पुरा ट्रेन्ड आणि लायसन्स्ड मॅन पॉवरच हांवें तें असं आमास भारी एक इम्पॉर्टन्स इवन एकलो मनीस वोर कुर्शेर बसलो आसा जाल्यार तेले एमर्जन्सींत तेले धांवन स्वंत स्वीपिंग आनी पुरा करून रेडी करवें मिनिट सेकंड लॅक आसा ओके ओके समा आता ह्या प्लांट अंत कंट्रोल रूम म्हणून एक आसा कंट्रोल रूम म्हटल्यार कसला तर कंट्रोल रूम म्हटल्यार कसं म्हटल्यार मी सिंपल टर्म्स आणि एकदा सांगतो कित्याक म्हटल्यार माले मॅक्सिमम आन्सर कॉमन मॅनच सांगावे एका शिपान तो बघतल्यार शिपाचो कॅप्टन तो डे 1 शिप कॅप्टन असत नाही तेले खालसून पुरा इंजिन रूमसून असे पुरा ट्रेनिंग पुरा बाकी ट्रेनिंग देऊन मिगे मेन तेले कॅप्टन डेक अंत पुरा काम गावता प्रत्येक पोस्टान तो तसेंच तुमच्या प्रोफेशनान तो तसेंच असतात तसें हेंतू कसं कंट्रोल रूमांत कशें आमास डे 1 गावे नाही कंट्रोल रूम आमास पूरा सुत्त सराउंडिंग पूरा कडे काम करून इंगड प्लांटांत काम करून मिगे मांत्रे आमास कंट्रोल रूमांत येवे गावता कंट्रोल रूमांत आयल्यार सिनियर ऑपरेटर होऊन मिगे त्याच्या परांत सुपरवायझर त्याच्या परांत इंजिनियरान तो 3 लेवलांत आसून मिगे आमास गाव्याचे पोस्ट कॅप्टन ऑफ अ शिप मिनके शिफ्ट चार्ज इंजिनियर तें एक भारी इम्पॉर्टंट पोस्ट एक खुशी जाले माले मी खंय रिगालो आसा लेवल 2 रिगालो आमच्या ऑफिसांत लेवल्स असत तसे लेवल 14 सर आसा तसे मी लेवल 2 सून सुरू केल्लो 3 4 5 6 7 असे रिटायर वताना लेवल 13 येंत रिटायर ऑलमोस्ट लाईक प्रोफेसर ग्रेड आसा इलो तसे एक जबाबदारीचे पोस्ट म्हटल्यार आम्ही पुरा आमच्या मॅन पॉवर आणि पुरा बघून घेव्या इवन त्यांचा पर्सनल म्हटल्यार कोण सिक आणि फॉल केल्यार आता तुम्ही कंट्रोल रूमांत बसो म्हणटाल्यार बेसिक होऊन तुम्हास देवे ते ट्रेनिंग थेयला
तर इंजिनियर असं 3 वर्षाचं मला 3 वर्ष ट्रेनिंग दिले ना त्याच्यापर्यंत ते ट्रेनिंग म्हटल्यावर कसं आलंय जाऊन प्रत्येक डिपार्टमेंटांत त्या स्पेशलिस्ट इंजिनियराला बोलवणं करून ते आम्हाला एक चेकलिस्ट म्हणून एक बुक असा त्या चेकलिस्ट बुकांत पुरा आम्ही क्वेश्चन आन्सर करून तो साइन करतो त्याच्यापर्यंत रिटर्न एक्झाम्स 8 पेपर्स रिटर्न एक्झाम्स असा अगेन 70/100 मिनिमम पासिंग त्याच्यापर्यंत प्लॅन्ट इंटरव्ह्यू असा वॉक थ्रू त्याच्यापर्यंत फायनल इंटरव्ह्यू टॉक थ्रू तर जणांनी तेव्हा देखील डाऊट करीत होते कित्याक म्हटल्यार तेंतू 4 जण आता गेल्यार परीक्षांत दोगांचच पास करवायचं तर तेंतू मी फर्स्ट अटेम्प्टांत सगळ्यान तो पास जालो तो तर कित्याक म्हटल्यार मला माझं कूल कसले सिच्युएशन आयल्यार कोण कूल असतात त्यास ते म्हणतात आयडेंटिफाय करतात आणि त्यासच पास करवायचं तेही आम्ही शेक जाल्यार न्ही तर ते सांगतात कम आफ्टर 6 months तसं करून असा ಓಕೆ ಅನಿಲ್ आता तुमचे 42 ವರ್ಷದ ಏಕ ಅನುಭವ ಅಂತ तुम्ही एक 32 वर्ष ऑपरेशन्स विभाग ಅಂತ काम केलं तेंतू मेन रोल होनो नाहीतर हुद्दे ಅಂತ तुम्ही एक शिफ्ट चार्ज इंजिनियर होन होताव त्या संदर्भात नाहीतर त्या एक 32 वर्षात एक अनुभव ಅಂತ तुम्हाला एक उडास अस्वते म्हणके तुम्हाला एक धैर्य तुम्ही एक फेस केलेल्या संदर्भ म्हटलं केला होता वही कसं म्हटल्यार एक नॅचरल कॅलॅमिटी आयलेंत जुलै 26, 2005 माझ्या लाईफांत मी केद्दो हे तारीख विसरिना कित्याक म्हटल्यार मुंबईंत फ्लडिंग जालें त्या टायमार भयंकर पावस एंड सेम टाइम हाई टाइड जाले तर पानी पूरा पावस पडवेसे पानी जागो नाही तेदुआ पूरा मुंबई एफेक्ट जालें ते भयंकर तुम्ही पूरा सीन्स बघून असले तरी आणि तेदुआ काय झाले आमच्या ऑफिसांत देखील आमचं ऑफिस कसं होता ऍक्च्युअली गुडोच्या पाठी आणि गुडो आणि सीच्या मदी ओपन लँडांत आमचं ऑफिस असा थंय देखील काय जालें ते म्हटल्यार घसारलें ते मत्ती घसरून पूरा ड्रेनेज पूरा चोक ब्लॉक जाल्ले आम्हास शिफ्ट ड्युटी असता शिफ्ट ड्युटी म्हटल्यार सकाळी 7 ते 3 घंट्याचं फर्स्ट शिफ्ट सेकंड शिफ्ट दनपार 3 राती 11 आणि रातींचा 11 7 तर आम्ही 3 घंट्याचं ड्युटी जॉईन झाला असो 5 घंट्यास ऍक्च्युअली पाऊस सुरू झाला पाऊस सुरू होऊन पुरा फ्लडिंग होऊन पुरा साईड पुरा माझे तेदो मी आता शिफ्ट चार्ज इंजिनियर म्हणताना तेदो टीमाचो कॅप्टन तर माझे कसले मनीस पुरा सगळ्याकडे म्हटल्यार काम करता आसत पाणी भायरसून भितर येवे ना म्हणून आणि खंय चौक ब्लॉक जाला आसा पुरा क्लियर आमचे ऑफिसाचे सिनियर पोस्ट मनीस देखील त्या सो घरसून फोन येत होते आमच्या घरा असं झालं आसा इतकं थंय झाड पडलें आसा असं ब्लॉक जण पुरा सिरकोन पडले आमचे टॉप ऑफिशियल्स पुरा त्याच म्हटल्यार लेडीज घरा वयत नाल्यार हॉस्टेलांत रावोय तर आम्ही इतके कंटिन्युअस फायटिंग करीत होतो फायटिंग म्हटल्यार असं टू सेव्ह द सिच्युएशन तर 3 o'clock to 11 o'clock आमची ड्युटी आसा आम्ही कसं 9 o'clock सिच्युएशन सांभाळून घेतलो तर काय झालंय माझे मनशांचं पुरा माझा टीम ते पुरा पावसांत भिजाले ते आणि काही बघतल्यार कॅन्टीनांत आणि काही नाही जेवण तेदुआ मिगे आम्ही कसं कोणास धाडून आपल्या घरसून मॅगी नूडल हाडून त्याच ते होन करून खाऊन त्याच मिगे हीट कित्याक म्हटल्यार आमच्या रातीच येवेचे आमास सोडवेचे मनीस आमचे रिलीवर सिस्टम म्हणून सांगतो ते देखील येवे नाही तसं माझं फुल टीम दनपार 3 सून दुसऱ्या सकाळी 7 घंटे सर मिगे 8 घंटे आमास झालाय तर हे एक सिच्युएशन एक मेमोरेबल एक्सपिरियन्स आहे तारीख देखील आम्हाला करेक्ट उडास असता आणि टीम तसं आम्ही सगळे एक टीम प्लेयर कोण एक स्पेशलिस्ट म्हणून नाही तसंत आता तुमचे BARC ಅಂತ तुम्ही सांगतो रेडिओ आयसोटोप्स प्रोडक्शन करता त्या मेडिकल फील्ड हवेदಲ್ಲ म्हणके नाहीतर कृषी फील्ड हवेदಲ್ಲ आता निरंतर एक प्रोडक्शन होत असल्या संदर्भात तुमचे एक प्लांट रिपेअर करवा पडता नाहीतर मेंटेन करवा पडता नाहीतर एक अपडेट करवा असं करू म्हणताल्यार तुमचा प्लांट तुम्ही लॉंग एक शटडाऊन करवा ते नीड असता अगत्य पडता सो असं केलं तरी संदर्भ आयला साहित्य तर आम्हास एकदा लॉंग शटडाऊन घ्यायचं होतं कित्याक म्हटल्यार 35 वर्षां रिएक्टर्स कंटिन्युअस चल्ल्यापर्यंत एक आम्हास रिपेरी करवा जालें
तर रिपेअर करवा जाल्या जाल्यार आमास म्हटल्यार गव्हर्मेंट ऑफ इंडियासून परमिशन घेवचें उरतें आमास 85 days बंद करून तें काम घेवचें आसता तर गव्हर्मेंटान आमास एलाव केला वयत तुमी एलाव तुमी करा तेदवासर कॅन्सराची वखदां इतले प्रोड्यूस होवचे बदलास आमास इम्पोर्ट करून देवे जाल्यार सगळ्या इंडियांत डिस्ट्रिब्युशन तर आमी असं आमास एक चॅलेंज कित्याक म्हटल्यार भायर रिपेरी म्हटल्यार गॅरेज धाडा कार 2 दिसांनी रिपेअर होऊन देतात आमास एक रिएक्टरांत कशें म्हटल्यार सेफ्टी तें एक राक्षस मिनके एक्चुअली रिएक्टर सांबाळून प्रत्येक प्लॅनिंग करूनच काम घेवया तर तें प्लॅनिंग करून आमी 65 डेजांत आमी केलो आसा त्या टायमार कशें कोत्ता साय मी इंजिनियर मी बॉस तशें काही घेयो नाय सगळ्यो आमी स्पानर घेवन आमी म्हटल्यार ಒಟ್ಟು काम केलो आसा सगळ्यो सकाळसून धरलें राती म्हटल्यार 3 शिफ्टो आमी काम करून 65 डेजांत आमी काम केलो त्याच एक आमास कॉंग्रॅच्युलेशन्स गावलें फ्रॉम गव्हर्मेंट ऑफ इंडिया आणि एक भय उरतो कसलाच म्हटल्यार आमच्या थंयसून मिस्टेक जाल्यार न्ही तो परमनंट बंद होवपाचो चान्स आसा तें देखील आमी सोडवनाय तशें तें एक मेमोरेबल वर्क आमी केल्लें सो तुम्ही भारत सरकाराच तुम्ही एक लायक काम करून एक दाखवलं आणि शॉर्ट स्पॅन ऑफ टाइमांत तुम्ही कव्हर केलं होतं लायक विचार आता कैगांत पॉवर स्टेशन आसा न्यूक्लियर पॉवर स्टेशन आसा तसंत आता BARC आसा ह्या दोनांच्या नडवे सुद्धा व्यत्यास काय तर BRCंत आमी रिसर्च करपाचें रिसर्च रिएक्टरांत पॉवर प्रोड्यूस करीत नाही कैगांत आमी काय करतो इलेक्ट्रिसिटी जनरेट करतो फ्रॉम ह्या न्यूक्लियर पॉवरसून इलेक्ट्रिसिटी जनरेट करतो 220 मेगावॉट तसं एक रिएक्टरसून करतो ओके आता इतक्या पुरा जबाबदारी आसल्यार तुम्ही पोस्ट निर्वहण केलो BARCंत तुमच्या घरतें तें पात्र कशें इथे तर एक कसं म्हटल्यार हेतू आमास मेन सपोर्ट हांवेंच वता माझं आता वाईफ अँड फॅमिली सुक्कोट सपोर्ट गावलें आसा कित्याक म्हटल्यार आमी पुरा इंगड टायमार ड्युटी करपाचें न्ही अशें राती हांव काम करतो आमास नीज आनी सामान हांवें एकदां घरा हुशार नाय जाल्यार आमचो असो ड्युटी मस्त इम्पॉर्टंट आमचो सॅक्रिफायजो करावें जालें आतां म्हाजें मिसेसास पांय दुखत होते स्कूल सोडवे म्हटल्यार घरा कोण नाही ते माले मात्र सकाळी 7 घंटेच जावन मशीन स्टार्ट करून कॅन्सराचं वखदां काम काडवायचें तें मशीन चलोवचें उरतांच तसं तर आम्ही काय करतो नेकरांस रजा घे म्हणून सांगतो ओके म्हटल्यार नाहीतर शडीतून कशाला सांगूचं सगळ्यांनी गव्हर्मेंटात काम केल्यार स्वंत फॅमिलीचं अद्दी काम करतात मिगे आहे म्हणून आमास तसं नाही कित्याक म्हटल्यार वी आर रेस्पॉन्सिबल फॉर गिविंग मेडिसिन्स इन प्रॉपर टाइम समा आता तुमचे एक अनुभव त्या आधारार आमचे एक समाज कसे असतो म्हणून तुम्ही एक लेखता तर आमास नंतर सर्विसांत स्पेशलायज्ड ट्रेनिंग गावलें आसा एक इंडस्ट्रियल फायर फायटिंग ट्रेनिंग मागीर CPR ट्रेनिंग हो गावलें आसा तर आमास खंय तरी एमर्जन्सींत पब्लिकांत सपोज डॉक्टर नाय जाल्यार कसलो तरी एमर्जन्सी कोणास अटॅक आयल्यार आमास त्या ट्रेनिंग दिल्ल्यान आमास तें करवत ओके तें एक आमी हेल्प करता पब्लिकांत मागीर एक मोस्ट इम्पॉर्टंट थिंग म्हटल्यार स्पार्किंग आतां प्रत्येक एक दीस नाहीतर 2 दीस ऑल्टरनेट डे खंय इथे आग लागली थंय आग लागली हें एक भारी इम्पॉर्टंट विषय आग लागून किती जणांचे हें वता ट्रॅजेडी वता तर स्पार्किंग आसा आमी आमच्या न्यूक्लियर फिल्डांत एक स्पेशल सिस्टम करता एक फॉलो करता थर्मोग्राफी तें एक्चुअली सगळे म्युनिसिपालिटी बँगलोर मुंबई सगळ्या म्युनिसिपालिटीन हें करावें तें म्हाजें एक सजेशन एक्चुअली थर्मोग्राफी केल्यार आदींच कळटा इथे स्विच पाड आसा इथे स्पार्किंग होवन शॉर्ट सर्किट होवन आग लागता तें एक्चुअली माले सजेशन देवे आसा कोण तरी गव्हर्मेंटांत असल्यार हें तुमी एक प्रॅक्टीस सुरू करा प्लीज आत्तां आज माले धैर्य वयत नाही माझे रेसिडेंट्स आसा एक सपोज तूं मालिकेचे बिल्डींग आसा तिनी सपोज आता 28th फ्लोरांत फ्लॅट घेतल्यार मात्र एक चूक मिस्टेक केल्यार 2nd फ्लोराचो एक बिल्डिंगांत चीप मटेरियल लावन थंय स्पार्क होवन आग लागल्यार पाप पुरा बाकी मनशांस असें ट्रॅजेडी होवचें सुरत
सगळ्याकडे असा ऍक्सिडेंट झाले असा तर ह्या एक विषय पब्लिकांत ऍक्च्युअली स्प्रेड करवे असा समा समा आता आमच्या समुदायात युवा जनांगस तुम्ही खेळला संदेश देवे इच्छा पावता तर मुख्य कसाला म्हटल्यार खाली IT फील्डच एक प्रॉस्पेक्ट जॉब प्रॉस्पेक्ट नाही ह्या फील्डांत या सुमार वेकन्सीज येतात तसे प्रत्येक फील्डांत माले बारीक खुशी वयत की आमच्या नेकरांनी ITI आणि डिप्लोमा केल्यार त्यासो हेंतू एक सेफ अँड सेक्युअर जॉब गावता हेंतू म्हटल्यार एकदा एस्टॅब्लिश जाल्यार असा टांकीत नाही हेंतू तर आणि ते मुख्य कसाला म्हटल्यार त्याले मेडिकल ट्रीटमेंट पेन्शन नाही पेन्शन तर नाही बट गव्हर्मेंटाचे स्कीम्स आणि पुरा आसा तर हे एक बारी सेफ अँड सेक्युअर जॉब आणि एक स्पेशालिटी कसाला म्हटल्यार आमच्या कोड्यालांत एक बेलतंगडीचो एक पापाचो जिल्गो माझ्या ऑफिसांत जॉईन झाला मला इतकं खुशी झाली त्याच्या मम्मी त्याच्या डॅडीने कुली काम असं मम्मी बिडी बांधूची ह्यो ITI केला धर्मस्थलांत आणि BRC सिलेक्ट झालो तो आता किती हॅप्पी असा तसं आमचं परवासा KPL आणि परत आल्याने मला सांगित होते थोडे जण मस्त पापाचे असत तिने ITI करून ITI करताना मात्र सुकोड मार्क्स काढावे आणि एंट्रन्स एक्झाम आणि पास झाल्यावर न्ही एक सुकोड सेफ फ्युचर म्हटल्यार तो यंग जिल्गो जॉईन जाल्यार ऑटोमॅटिकली त्याचे डॅडी आणि मम्मी सो नाव मेडिकल ट्रीटमेंट गावता तसं एक ऑपॉर्च्युनिटी आमच्या जातीन ती यूज केला आणि त्यासाठी मी हेल्प करवे रेडी असा ट्रेनिंग आणि पुरं द्यावे आता तुमचे एक 42 ವರ್ಷದ एक अनुभव BARC ಅಂತ त्याच्या ಬಗ್ಗೆ आम्ही ಕೆಲವು फोटोज बघून येऊया स्क्रीन ಅಂತ तर ह्या ऍक्च्युअली आमचं रिएक्टरचा मेन कंट्रोल रूम पुढे एक असा टेबल मिनके दिसतासा त्या टेबल ऍक्च्युली आम्ही सांगवायचं कन्सोल म्हटल्यार ह्या इथे रिएक्टरांत आम्हाला पुरा इन्फॉर्मेशन हवे ते खंयसून तर येऊ आम्हाला इथे गावता ह्या एक प्रेस्टिजियस जागो नेक्स्ट तर आमचे 2014 प्राईम मिनिस्टर सिलेक्ट झाल्या उपरांत विदीन 15 days तो आमच्या थंय आयलो तो विजीट तेदू आम्हाला आणखो एक खुशी झाली म्हटल्यार आमचे रिएक्टरास आमच्या कंट्रीचा PM आणि इम्पॉर्टन्स द्याला तो विजिटर बुक साईन करतो सा आणि हे आमचं कामाचा जागो तर एक प्रेस्टिजियस प्लेस म्हणून तसं आहे नेक्स्ट तर रिएक्टर म्हटल्यार कसा म्हणताना भितर कसा असा म्हटल्यार मला ह्या एक मन उत्तर दाखवय आणि ह्या पिक्चर मी दाखवायचं आहे ह्या गुगलान तो असा तसं कोण मला सांगिना तू ह्या कसं दाखवतस म्हणून भितर पुरा बंद असा असं पुरा उरूंट सिलेंडर ड्रम मिनके थोरले ड्रम असा साईडास पुरा मनीस दादी असत ते पुरा रिसर्च करता असत ते एक पिक्चर रिएक्टर भितर कसं असा म्हणून आणि कॉमन मॅन मनीस चालू असताना देखील भितर असत काम करता असत नेक्स्ट तर एक सगळ्यांसो खुशी क्युरियोसिटी असता न्यूक्लियर म्हटल्यार कसं आहे भितर नीली कलराचा लाईट रिएक्टर चालू असताना नीली कलराचा एकदम ग्लो होता जे पुरा कसं होता स्टार वॉर्स पिक्चर सुरू होताना ते सगळ्यांसो बघा एक ब्लू कलराचे ट्यूबलाईट घेऊन लढाई करतात त्या पुरा न्यूक्लियर असूनच त्यांनी ऍक्च्युअली बघून शिकले ओके तर असा ब्लू कलर असा लाईट म्हणताना शरणकव रेडिएशन हे आता रिएक्टर चालू असताना भितर असं दिसता बाकीकडे बघा पॉवर अंत कोल फायर हेंतू पुरा धुमकोट हे पुरा असताना हेंतू तसं काय नाही हे मला ಒಟ್ಟು 4 अवॉर्ड गावले माझे सर्व कॅरियरांत हा एक अवॉर्ड वन ऑफ दी अवॉर्ड तर आम्ही इंडियाचा नवे रिएक्टर केलो 2019 ते रिएक्टर सुरू करवायचा आधी मी थर्ड पार्टी इन्स्पेक्टर ते मी फायनली मला पुरा चेक्स माझ्या समोर चेक करवत आलाय चेक करून ओके माझं सिग्नेचर झाल्यापर्यंत मिगे त्यांनी ऍक्च्युली स्टार्ट केलाय तसा एक अवॉर्ड तर माझं पोस्ट मी सांगितलं नाही इंडस्ट्रियल सेफ्टी इन्स्पेक्टर होऊन होतो मला डायरेक्टरांना डायरेक्टली ह्या जबाबदारी द्यायला आणताय तेव्हा आम्ही लॉंग शटडाऊन आणतो मला त्या 65 days आणत फुल बिझी होतो मी म्हटल्यार पुरा जागेर पुरा सर्टिफाय करून जनास क्लिअरन्स द्यावे तर हे पूरा टीम वर्क मात्र हे एक चॅलेंजिंग जॉब आम्ही 85 days असं काम 65 days केलं करेक्ट तसं नेक्स्ट
नेक्स्ट कशाला म्हटलं रे हे एक पेपर नॅशनल सिम्पोजियम अंत एक पेपर होता माझे एक्सपिरियन्स विथ रेडिओ ऍक्टिव्ह वेस्ट मॅनेजमेंट अद्दिले ह्याचं अद्दिले दाखवलं लॉंग शटडाऊन तेव्हा एक पेपर हैदराबाद अंत प्रेझेंट दल्ला हे मुंबईत प्रेझेंट दल्ला हे मला कशाला सांगायचं असं होतं साई बाकी सगळ्या इंडस्ट्रींत वेस्ट असं काही केअर करीत नाही आमच्या ऑफिसांत आम्हास वेस्ट पब्लिकान धाडव्या नाही तसे आम्ही पुरा ट्रीट करूनच आम्ही खाली वॉटर मात्र सोडवायचं बाहेर तसं त्या जबाबदारीत आम्ही कसं किती पुरा प्रोटेक्शन घेतो आम्ही मॅनग्रोव्ह हे पुरा स्टडी करतो सराउंडिंग आणि पुरा तसं आम्ही जबाबदारी म्हणून ऑलरेडी वी आर अँसरेबल टू द पब्लिक तसं आहे तर रिटायरमेंट झाल्यापर्यंत हे आता बघा लेफ्ट असं मोहंटी म्हणून असतात ते आता चेअरमॅन ऑफ डिपार्टमेंट ऑफ अटॉमिक एनर्जी आणि राईट असं आमचा कंट्रोलर जयकुमार तर ह्या एक अवॉर्ड गावलाय आफ्टर मीन्स ड्युरिंग रिटायरमेंट ऑन द लास्ट डे तर एक प्रेस्टीज हां हे आमचे हेड ऑफ द डिव्हिजन हे मोस्ट इम्पॉर्टंट मेमोरेबल पिक्चर आम्ही रिॲक्टराचे मडीस ह्या पिक्चर रिसीव करतो असा पार्टी लेफ्ट असं डायरेक्टर उभे राहून असं राईट असो आणि एकलो हेड आमच्या कॉम्प्लेक्सा भितर हे फोटो तर ह्या मिगे पुरा अवॉर्ड्स गावन घरा भितर फोटो काढले पुरा कंट्रोल मतलब चेअरमॅनसन गावले आमच्या डायरेक्टरसन गावले मिगे इंगड सर्टिफिकेट्स 4 अवॉर्ड्स गावले ते तसं ह्या माझे फॅमिली लेफ्ट असं माझी मिसेस सविता नाईक मला मस्त सपोर्ट केला माझे करिअर असं चुकोड काम करा म्हणून ऑफिसांत माझं झील आदित्य नाईक रॉयल बँक ऑफ कॅनडांत असा आता कॅनडांत माझी लेंक सृष्टी नाईक आता सेकंड इयर MBA करता असा वेलिंगकर कॉलेजांत आणि मी ह्या माझं एक्सटेंडेड फॅमिलींत लेफ्ट आसून सुरू करतो लेफ्ट आसून माझा भाव सुधीर नाईक म्हणून असा बँगलोरांत तो एक्झॉन मोबिलांत होतो आता रिटायर्ड त्याची मिसेस बायल रूपा नाईक मरोळीचे तसं मिगे सविता माझ्या मिसेस असा मिगे माझ्या बहिणीचा पूत असा अमित त्याच्या वार्डिक्याचा टायमार 8 वरीस झालाय अमित आणि त्याच्या मिसेस सिम्मी म्हणून मिगे माझी सगळ्यात धाकली बहीण सुनीता असा मिगे सुनीता लेफ्ट साइड असं माझी बहीण अनिता राजमंद्री धरले अनिता राव माझे भाऊजी रत्नाकर राव माझी लेंक सृष्टी आणि पार्टी सुनीताचा पार्टी माझा पूत असा आदित्य त्याचा माझा बहीण सुनीताचा जिलास 6 वाज घेऊन तसं आहे माझं एक्सटेंडेड फॅमिली ओके आता तुम्ही तुमचे ह्या पुरा फोटोज बघून आम्हाला भारी खुशी झाली कसं म्हटल्यार तुम्हाला अवॉर्ड्स गावले आसा तितके मात्र नाही तुम्ही एक राष्ट्रीय मट्टर एक संशोधना प्रबंध तुम्ही मंडन केलं सो तुम्हाला शुभाशय देत असा तसंत तुम्ही आता BA आर्ट्सींत तुम्ही तुमचे वृत्ती जीवन कसं वाढवलं असं म्हणून सांगते एक चित्रण आमच्या एदर तुम्ही दाखवलं असो तुमचे पुढले जीवन यशस्वी होऊन दे आणि तुमचे उत्पादकत्व होऊन तुमचे एक जीवन सागेस होऊन दे म्हणून सांगित तुम्हाला धन्यवाद आणि देव बरं करून म्हणून सांगित असा तर माले मस्त थँक्स सांगू असा हे विश्व कोंकणी केंद्र शक्तीनगर आणि प्रतिबिंब टीम आज मस्त थँक्स माले साधवून इथे अवकाश दिलाय हा कार्यक्रम वीक्षण केल्या सगळ्यांसो धन्यवाद आणि देव बरं करून दे म्हणून सांगित सर्वे जना सुखिनो भवंतु.